बाबा तुमचं नाव काय? पोपट पासंगी. पोपट. बर बर. काय तुम्हाला आता हे विधानसभेचं वारंवार मतदान आलंय हे माहीत आहे का नाही तुम्हाला? आहे ना. बर बर. काय काय एकंदरीत काय अंदाज आहे तुमच्या भागामध्ये कोणाचं पाड जड आहे? गड्याळाचं. गड्याळ म्हणजे कोण उमेदवार आहे तुमच्या भागात? वळसे पाटील. काय बरं बाकीचं काय दुसरे उमेदवार कोण आहेत काय? दुसरे माहितच नाही तर काय सांगा. म्हणजे या भागात दुसऱ्या उमेदवाराची परिचयच नाही? नाही. कोणी कोणी फॉर्म केलाय भरलाय आंबेगावमध्ये काय? नाही सांगता येत. मग कोण माहिती आहे तुम्हाला? नाही ना माहिती कोणी. आता तुमचं मतदान पर्यंत कोणी आलंच नाही तर आम्ही काय सांगावं नेमकं? बरं, तुमच्यापर्यंत आतापर्यंत कोण पोहोचलंय? कोणाला पोहोचलेलंच नाही कोणीच. बरं, कोणाचं पार्ट जड राहील मग इकडं? राष्ट्रवादीचंच राहील असं आहे. तुम्ही आता काय चाललंय इथं काम शेतात? हे कांदे लावता तुम्ही, पण आता ते सरकार, आता तर सरकारची निवडणूक आली, सरकारला मतदान करणार का? करू ना. कांद्याला बाजार दिल्या कोणाला करणार मतदान? कोण आहे तुमच्यापर्यंत कोण पोहोचले आता? आपल्याला नाही तुमच्याकडे काय परिस्थिती काय? राष्ट्रवादी. राष्ट्रवादी गाव कोणतं काय गाव आहे? तुमचं ताई तुमचं काय मत इकडे या भागामध्ये काय परिस्थिती कोण येऊ शकते? राष्ट्रवादी. कोण उमेदवार कोण आहे पण? दिलीप रावळशे. बरं, त्याच्यावर कोणी अर्ज केलाय? कोण अजून उमेदवार पेपरला वाचलं का नाही? कोण वाचलं? आम्ही कामातच मग असतो. तुम्ही आजीला असताय, तुम्ही सांगा काय तुमच्याकडे काय कोणाचं पाट जड राहणार आहे? गड्या. राष्ट्रवादी. राष्ट्रवादी. कोण आहे उमेदवार? दिलीपराव वळसे पाटील. त्यांच्यावर कोणी उभं राहिले असे काही नाव काय? नाही नाही तसली काय काल. तुमच्यावर काय तुमच्यावर पोहोचलंच नाही बाकी तसलं काय नाही. मतदान करणार? करणार ना. तुम्ही शेतकरी आहे, तुम्हाला बाजारभाव मिळणार, तुम्हाला कांद्याला आता बाजारभाव चांगला आहे. आता कसं काय परिस्थिती? आता सध्या आहे, पण आमचं जेव्हा कांदे मार्केट मध्ये जाईल तेव्हा भाव उतरतो ना. ते मोठ दुःख. सध्या तुमचं काय आहे मत? काय इलेक्शनच्या काय कसं वार आहे? तुमचं संपूर्ण नाव काय? योगेश पोपट पाचंगे. बर, या ठिकाणी आता तुमची कांदा लागवड चालू आहे. हे लोकांना काही लोकांना माहित आहे इलेक्शन आले काहींना माहित नाही, तर यांना तुम्ही सांगणार का सगळ्यांना 21 तारखेला मतदान करायचंय? सांगू ना. लोकशाहीचा हक्क बजावणार तुम्ही करणार का? करणार ना. तुमचं गाव हे जे ढोकसांगवे आहे, काय परिस्थिती राहील ह्या विधानसभेला इकडून? राष्ट्रवादीच. वळसे पाटील. का बरं, दुसरा काय पर्याय नाहीच या भागामध्ये? उमेदवारच ओळखीचा नाही आमच्या इकडला. कोण आहेत मग उमेदवार त्यांना विरोध असं काही? बानखिले आहे तरी. कोणत्या पक्षाचे? शिवसेनेचे. आणि बाकीचे आणखी कोणी उमेदवार? कोणी अजून तर काही कल्पना नाही. तुमच्यापर्यंत कोण पोहोचलंय कोण नाही अजून? वळसे पाटील आहे नेते फक्त. म्हणजे एकंदरीत तुमच्याकडे ही परिस्थिती अशीच राहणार आहे कायम. किती वर्षापासून आमदार आहे तुमचे हे? मला तेव्हापासून ते 10 वर्षापासून. हा बर. जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कोठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाइप करून आजच सबस्क्राइब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.